नमस्कार गाववाल्यांनो, मी संजना भोगले माझ्या मालवणी कवग्या ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचा सगळ्यांचा खूप खूप स्वागत करते। आज मी तुमका दाखवणार आहे आमच्या नदीतून हाडलेले साये मासे। हे बघा, घो संध्याकाळीच गेलेलो 7च्या दरम्यान आणि असे मासे पकडून आणल्यानं हे बघा गोवान माझ्या आज जरा बारकेच गावले, नाहीतर एरवी काढाई वगैरे मोठे मोठे मिळतात, पण आज व्हिडिओ करूचो म्हणान कदाचित ते बारीक मिळाले। हे बघा, झील तर माझं लई खुश होता ते बघून, ते का काय भारीच वाटतंय बघा, अजून जिवंत पण असत, ते उडीये मारतात। माका ह्या माशांची जास्त नावं येत नाही, तुमका येत असतील तर काय काय असत ती कमेंट करून माका सांगा। हे बघा, अशी बारीक बारीक पिचका पण आहेत त्याच्यात। तर गाववाल्यांनो, ह्या माशांका काळे मासे किंवा साये मासे असा पण आम्ही म्हणतो, जास्तीत जास्त आम्ही त्यांका साये मासे असाच म्हणतो। हे बघा, तर ते नदीत वगैरे पकडून आणलेले असतात म्हणून कदाचित काळे मासे किंवा साये मासे म्हणत असतील। तर ह्या माशाचा सार जा ना आता इतक्या भारी होता ना, एक नंबर। ह्या साराची जी चव असा ना ती खैच्याच माशाच्या साराक येऊची नाही, मी सांगते तुमका। अशी झणझणीत अशी तिरपाळा बिरपाळा मारायची आणि ता सार करायचा। तर हे बघा, तुमका आता जवळना दाखवतंय, याच्यात काही मासे अजून जिवंत पण असत, असे उडीये मारतात, हालचाल करतात। हे बघा, ह्या माशांची नावा कोणाक येत असतील तर माका कमेंट करून सांगा तुम्ही। तर आता आम्ही ते जातलो साफ करू, तर आपण तुमका दाखवतंय आणि झणझणीतचा मस्तपैकी सार करतलो। आज अगदी बुधवार असल्यामुळे घो ते मासे पकडूक गेलो आणि ते मिळाले आमका, पण जरा बारके मिळाले आसांदे। हे बघा, आता त्यांका ना रखा लावची लागता, चुलीतली ती रखा लावल्यानी, कारण ते ना खूप जास्त असे बुळबुळीत असतात, हातात असे रवणत नाही साफ करताना, त्याच्यामुळे त्यांका रखा लावची लागता। तर त्या माशातल्या एका माशान बाहेर उडी मारल्या ना आणि झील माझो वाकान वाकान तेका बघता, तो बघा थय हा तो मासो जितो हा जरा, त्याच्यामुळे ही पोरा तेका हात लावूक भियातत। हां, तर आता ही बघा, आम्ही आता साफ करूक ते घेतलं रखा लावून, अशी आडाळ्यावर आम्ही आता तेका साफ करतो त्या माशांका। ह्या साफ करूचा म्हणजे अतिशय म्हणजे किचकटीचा काम असता आणि खूप तेका कसब लागता, आणि ता काय माका काय जमना नाही म्हणून माझे सासूबाई ता करतात। हे बघा, मी फक्त आता सार बनवूक जातलंय, वाटाप बिटाप काढूक जातलंय आता। हे बघा, तर आता तिथे साफ करता, खूप लहान असल्यामुळे ता काम आणीच किचकट झाला, मोठे मोठे जर असते तर साफ करूक जरा सोपे जातात ते, हे लहान मासे साफ करूक खूप कठीण असतात। त्याची खवला बिवला पाका बिका सगळा काढता, त्यांच्या पोटात काय घाण असता ती पण काढता, व्यवस्थित अगदी साफ करता। ह्याचा म्हणजे काय व्यवस्थित असे स्वच्छ धुवूक आहे हा मात्र, नाहीतर ती रका विका माती बिती दाताखाली चरचरतली नाहीतर, त्याच्यामुळे ते स्वच्छ धुवचे लागतात। हे बघा, तर आता आमच्या मांजरांका पण वास इलेलो आहे त्या माशांचो, ती धावत ताबडतोब पिशी बघल्याबरोबर आरडाक सुरुवात केल्यानी। हे बघा, ह्या आयसर याक असा ती सासू साफ करता, ते इकडेच त्यांका टकले बिकले टाकता, त्याच्यामुळे ती थयच ती खातं डायरेक्ट। हे बघा, ह्या दुसरा इला आता वासांकडे गेलाला, आता नदी आरी गेलाला, मासे धरूकच गेला असा वाटता। तडे खालच्या बाजूक आमची नदीच असा, त्यात नदीचे हे मासे असत। हे बघा, तर हे मासे असे ती आता सासूबाई माझी साफ करता। हे बघा, खूप स्वच्छ धुवचे लागतात तुमका सांगतोय। हे बघा, असे ते साफ करता ती आता, त्याच्यानंतर मग आम्ही त्याचा मस्तपैकी असा झणझणीत असा सार करतलो। तर तुमका सुद्धा आवडतात काय साये मासे? कोणाकोणाक आवडतात? आवडत असतील तर माका कमेंट करून नक्की सांगा। आणि ह्यो माझो माशांचो व्हिडिओ तुमका आवडलो असा तर व्हिडिओक लाईक करा, कमेंट करा आणि शेअर सुद्धा करा। तर आज असा बुधवार, त्याच्यामुळे आम्ही आता ताव मारतलो ह्या साया माशांच्या सारावर। तुमका सुद्धा आवडत असतील तर लवकर लवकर कमेंटमध्ये सांगा आणि भेटाया आता पुढच्या व्हिडिओत। टाटा बाय बाय, धन्यवाद।